Welcome to my channel. मराठी सुलभ भारती इयत्ता सहावी कविता सहावी हे खरे खरे व्हावी. कवयित्री सुमती पवार. कवयित्रीला अवकाशात फिरावेसे वाटते. कधी दवबिंदू होऊन तर कधी ढग होऊन धरणीवर उतरावेसे वाटते. निसर्गाच्या रंगामध्ये खरेखुरे रंगून जावेसे वाटते. कविता सहावी हे खरे खरे व्हावे. कवित्री आहे सुमती पवार. हवेवरी त्या होत स्वार मी अवकाशी विहेरावे. मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे. दवबिंदू होऊनी पहाटे गवतावर उतरावे. सूर्य प्रकाशे वाफ होऊनी पुन्हा पुन्हा परतावे. मग काय सांगितलंय कवित्रीने इथे आपल्याला? तर हवेवरी त्या होत स्वार मी. स्वार होणे म्हणजे काय? आरूढ होणे, बसणे. अवकाशी विहरावे, विहरणे म्हणजे आकाशात उडणे, फिरणे. आणि दवबिंदू म्हणजे जलबिंदू. मग काय सांगितलंय कवित्रीने इथे आपल्याला? तर हवेवरी त्या होत स्वार मी अवकाशी विहरावे. म्हणजे कवित्री म्हणते माझ्या मनात नेहमी असे वाटते की हवेवर आरूढ होऊन म्हणजे हवेवर बसून मी आकाशात फिरावे. मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे. पक्षी होऊन मनमुक्त संचार करावा असे माझ्या मनात नेहमी येते. मग काय सांगितलं कवित्रीने इथे आपल्याला? तर माझ्या मनात नेहमी असे वाटते की मी हवेवर आरूढ होऊन बसून मी आकाशात फिरावे. पक्षी होऊन मनमुक्त संचार करावे असे माझ्या मनात नेहमी येते. दवबिंदू होऊन पहाटे गवतावर उतरावे. दवबिंदू म्हणजे जलबिंदू. म्हणजे कवित्री म्हणते मला काय वाटते तर दवबिंदूचे रूप घेऊन गवतावर पहाटे उतरावे. पहाटे म्हणजे सकाळी, अर्ली मॉर्निंगला. सूर्यप्रकाशे वाप होऊन पुन्हा पुन्हा परतावे. आणि सूर्यप्रकाश येताच मग त्या जलबिंदूचे, दवबिंदूचे कशात रूपांतर होते? सूर्यप्रकाशामुळे वाफे. तर मग वाफ होऊन पुन्हा पुन्हा कुठे जावे? आकाशात पुन्हा निघून जावे. मग काय सांगितलं आहे कवित्रीने? दवबिंदू होऊन पहाटे गवतावर उतरावे. दवबिंदूचे रूप घेऊन मला कुठे उतरायचंय? गवतावर पहाटे उतरायचे आहे. आणि सूर्यप्रकाश हे वाफ होऊन पुन्हा पुन्हा पडतावे. आणि सूर्यप्रकाश येताच त्याच्या दवबिंदूची वाफ होऊन पुन्हा कुठे आकाशात निघून जावे असे मला वाटते. मग काय सांगितलं आहे कवित्रीने इथे आपल्याला? हवेवरी त्या होत स्वार मी अवकाशी विहरावे. मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे. दवबिंदू होऊन पहाटे गवतावर उतरावे. सूर्यप्रकाशे वाफ होऊन पुन्हा पुन्हा पडतावे. मग काय सांगितलं कवित्री म्हणते? तर माझ्या मनात नेहमी असे वाटते की हवेवर आरूढ होऊन बसून मी आकाशात फिरावे. पक्षी होऊन मनमुख संचार करावा असे माझ्या मनात नेहमी येते. दवबिंदूचे रूप घेऊन गवतावर पहाटे उतरावे. आणि सूर्यप्रकाश होताच मग त्या दवबिंदूचे वाफेत पुन्हा रूपांतर होऊन आणि आकाशात निघून जावे. क्षितिजावरचे गडद रंग मी ढग होऊन झुलावे. भरारणारा होऊन वारा चंद्राशी खेळावे. धुक्यापरी मी अलगत अलगत धरणीवर उतरावे. अवघे जग झाकुनी त्याला मिश्किलतेने पहावे. मग काय सांगितलंय कवित्रीने आपल्याला इथे? तर क्षितिजावरचे गडद रंग मी. क्षितिज म्हणजे काय? तर आकाश जेथे जमिनीला टेकल्याचा भास होतो ते ठिकाण म्हणजे काय? तर क्षितिज. गडद म्हणजे दाट. भरारणारा म्हणजे वेगाने वाहणारा. मग काय सांगितलंय कवित्रीने इथे? तर कवित्रीला काय वाटते? मला असे वाटते की क्षितिजावरचे दाट रंग मी व्हावे. क्षितिजावरचे गडद रंग मी म्हणजे कधी असे कवित्रीला वाटते की क्षितिजावरचे दाट रंग मी
वावे, भरा ढग होऊने झुलावे, ढगाचे रूप घेऊन काय सांगितलंय, झुलावासे वाटते, भरारणारा होऊन वारा चंद्राशी खेळावे, मग कधी वेगाने वाहणारा वारा होऊन चंद्राशी खेळावेसे वाटते. मग काय सांगितलंय कवित्रीने इथे आपल्याला, तर क्षितिजा वरचे गडद रंग मी ढग होऊन झुलावे, भरारणारा होऊन वारा चंद्राशी खेळावे. म्हणजे कधी मला असे वाटते की तर क्षितिजावरचे दाट रंग मी व्हावे, ढग होऊन झुलावे म्हणजे ढगाचे रूप घेऊन मी झुलावे, भरारणारा वारा होऊन वारा चंद्राशी खेळावे, मग कधी वेगाने वाहणारा वारा होऊन चंद्राशी काय खेळावसे वाटते. धुक्या परी मी अलगत अलगत धरणीवर उतरावे, अवघे जग झाकून त्याला मिश्किलतेने पाहावे. धुक्या परी म्हणजे काय, तर धुक्या प्रमाणे, अलगत म्हणजे हळूच, अवघे म्हणजे सगळे, तयाला म्हणजे त्याला, आणि मिश्किलतेने म्हणजे खोडकरपणे. मग काय सांगितलं आहे इथे, धुक्या परी मी अलगत अलगत, धुके कसं असतं, धुक्याप्रमाणे, अलगत म्हणजे हळूच हळूच मी काय यावे, धरणीवर उतरावे, हळूच मी धरतीवर उतरावे, अवघे जग झाकुनी तयाला मिश्किलतेने पाहावे. मग सगळ्या सृष्टीवर कसं धुके पांघरून ते कसं पाहावे, खोडकरपणे पाहत बसावे असं मला वाटतं. मग काय सांगितलंय कवित्रीने इथे आपल्याला, धुक्या परी मी अलगत अलगत म्हणजे धुके होऊन हळूच धरतीवर अलगत उतरावे म्हणजे हळूच उतरावे, धरणीवर उतरावे, अवघे जग झाकून त्याला मिश्किलतेने पाहावे. मग सगळ्या सृष्टीवर धुके पांघरून खोडकरपणे पाहत बसावे असे मला वाटते. ऊर्जेचा तो स्तोत्र सूर्य मी अगदी जवळून पाहावा, काळोखाला चिरत चिरत मी सूर्य किरण व्हावा, निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. ऊर्जा म्हणजे काय, उष्णता, स्तोत्र म्हणजे ज्यापासून मिळते तो मार्ग, चिरत म्हणजे भेदत कापत. मग काय सांगितलं कवित्रीने इथे आपल्याला, तर ऊर्जेचा तो स्तोत्र सूर्य मी अगदी जवळून पाहावा. कधी मला असे वाटते की उष्ण ज्यापासून निघते तो सूर्य अगदी जवळून पाहावासा मला वाटतो. काळोखाला चिरत चिरत मी सूर्य किरण व्हावे, मग अंधाराला चिरत जाणारा मी सूर्याचा किरण व्हावे असे मला वाटते. मग कवित्री काय म्हणतात, ऊर्जेचा तो स्तोत्र सूर्य मी अगदी जवळून पाहावा, म्हणजे कधी मला असे वाटते की उष्ण ज्यापासून निघते तो सूर्य अगदी जवळून पाहावा, काळोखाला चिरत चिरत मी सूर्य किरण व्हावा, मग अंधाराला चिरत जाणारा भेदून, काळोखाला भेदून जाणारा मी सूर्याचा किरण व्हावा, निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. भास म्हणजे भ्रम, मज म्हणजे मला. मग काय सांगितलं आहे कवित्रे, निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, मला असे खरेच वाटते की निसर्गाच्या या मनमोहक रंगामध्ये स्वतः आपण काय असं रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. तुम्हाला सांगते हा माझा भास नव्हे तर मला खरे खुरेच हे सर्व व्हावेचे वाटते. मग काय सांगितलं कवित्रीने इथे आपल्याला, तर ऊर्जेचा तो स्तोत्र सूर्य मी अगदी जवळून पाहावा. मग कधी मला असे वाटते तर उष्ण ज्यापासून निघते तो सूर्य अगदी जवळून पाहावासा वाटतो, काळोखाला चिरत चिरत मी सूर्य किरण व्हावा म्हणजे अंधाराला चिरत जाणारा मी सूर्याचा किरण व्हावा, निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, मला असे खरेच वाटते की निसर्गाच्या या मनमोहक रंगामध्ये स्वतः रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. तुम्हाला सांगते हा माझा भास नव्हे मला खरे खुरेच हे सर्व व्हावेसे वाटते.
कविता सहावी हे खरे खरे भावे। हवे वरी त्या होत स्वारमी अवकाशी विहरावे, मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे। दवबिंदू होऊनी पहाटे गवतावर उतरावे, सूर्यप्रकाशे वाप होऊनी पुन्हा पुन्हा परतावे। क्षितिजावरचे गडद रंग मी ढग होऊनी झुलावे, भरारणारा होऊन वारा चंद्राशी खेळावे। धुक्यापरी मी अलगत अलगत धरणीवर उतरावे, अवघे जग झाकुनी तयाला मिश्किलतेने पहावे। ऊर्जेचा तो स्तोत्र सूर्य मी अगदी जवळून पहावा, काळोखाला चिरत चिरत मी सूर्यकिरण व्हावा। निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे भावे। कवयित्री सुमती पवार। प्लीज लाइक एंड सब्सक्राइब माय चैनल। विजिट माय वेबसाइट komalahilrao.com। थैंक्स फॉर वॉचिंग।